गुड मॉर्निंग. आज मंडे आहे आणि आणखीन एक वेळेस आपण बेसिक ब्लॉक स्टेपर सोबत वर्कआउट करणार आहोत. टार्गेट असेल ओनली कार्डिओव्हॅस्क्युलर, बर्न लोअर बॉडी फॅट, लोअर टमी ऑल्सो. ओके, तर स्टेप बाय स्टेप आपण स्टेप शिकून घेऊया. नंतर त्याला म्युझिक सोबत कसं करायचं किंवा विविध ज्या काही गोष्टी आहेत, हातांच्या हालचाली, पायांच्या हालचाली, जे सगळं काही आहे ते आपण स्टेप बाय स्टेप काउंटिंगवर शिकून घेणार आहोत. या करूया स्टेप्स लवकर लवकर. आधी काउंटिंगवर शिकून घेऊया, नंतर त्याला म्युझिक सोबत करूया. कॉन्सन्ट्रेशन. रेडी. राइट लेग फर्स्ट. 1 2 3 4. राइट and left. Ready? Easy. Right leg. 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. आलं? आणखीन एक वेळेस माझ्या काउंटिंग सोबत आलं पाहिजे. राइट लेग 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. 3 वेळेस करायचं याला. 8 काउंट केलं आपण. 8 8 8 3 वेळेस. आणि गुडघा उचला, जेवढा उचलता येईल तेवढा वर गुडघा उचलायचा. 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. आलं? सेकंड स्टेप. राइट लेग घेऊया. पहा. 1 2 3 4. दोन्ही हात घ्या. 5 6 7 8. दोन्ही हात. रेडी? उजवा पाय घेऊया. 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. आलं? 3 वेळेस करू याला सुद्धा. रेडी? राइट लेग 3 वेळेस अँड काउंटिंग सोबत. 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. 2 स्टेप झाल्या. दोन्ही स्टेप्स 3 वेळेस रिपीट केल्या. थर्ड स्टेप करूया. राइट लेग घ्या. यल स्टेप करूया. पहा. 1 2 3 4 5 6 7 8. Easy. Ready? 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. आणखीन एक वेळेस. कॉन्सन्ट्रेशन. 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. गुड. सेकंड स्टेप करूया. लेफ्ट लेग घ्या. वर ठेवा. 1. आता उजवा गुडघा वर उचलायचा. पहा. 1 झालं. 2 3 4 5 6 7 8. म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8. रेडी? पाय घ्या खाली अँड 1 ला वर ठेवायचा पाय. 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. आलं? आणखीन एक वेळेस. रेडी? लेफ्ट घ्यायचा आधी. 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7. स्टॉप. आता करूया ते यल स्टेप आणि लेफ्ट लेग घेऊन ते नी स्टेप. रेडी? 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. 3 वेळेस करायचं याला. खाली आलं. अगेन यल, अगेन नी. रेडी? राइट लेग. कॉन्सन्ट्रेशन अँड 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7. यल. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2. Concentration. 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7. स्टॉप. आलं? 3 स्टेप झाल्या जवळपास. नंतर पुढे जाऊया. लेफ्ट घेऊ आता. वापस आल्यावर लेफ्ट घ्या. 1 2 3 4. लेफ्ट अँड राइट. ओके, लेफ्ट घेऊया. 5 6 7 8. 1 2 3 4. किती वेळेस करणार याला? 3 वेळेस. हे 3 झाले की नंतर काय करणार? लेफ्ट लेग 1 2 3 4. हँड अप डाऊन येऊन जाईल. आणि थर्ड स्टेपला काय करणार? लेफ्ट यल. इथे आल्यावर कोणता पाय ठेवणार? राइट ठेवणार. राइट. ओके, करूया. कुठून? एकदम सुरुवातीपासून. सगळ्या या 3 स्टेप्स फ्रॉम लेफ्ट साइड.
Ready? Concentration. Counting. 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4. Left, right. 1, 2, 3, 4. Left, right. 1, 2, 3, 4. 5, 6. Change. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6. Change. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2. Energy. 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. तर अशा प्रकारे काय करायचं? रिपीट करायचं. लेफ्ट साइडनी करूया. चलो लेफ्ट साइडनी आणखीन एक वेळेस रिपीट. जे शेवटचे 3 वेळेस पाय उचलायचा होता ना वर, त्यावेळेस कोणता पाय ठेवायचा वर? राईट ठेवायचा. राईट. आणि राईटने करताना लेफ्ट ठेवायचा. आता करूया आपण लेफ्ट साइडने करूया या तिन्ही स्टेप्स फ्रॉम लेफ्ट साइड. रेडी? लेफ्ट. 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2. Energy. 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6. Change. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6. Yell. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6. Yell. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. गुड. 3 स्टेप झाल्या. पुढे जाऊया. 4th स्टेपला काय करा? जम्प करूया आपण जागेवर. आधी लक्ष द्या. 1, 2, 3, 4, 5, 6. 6 काउंट मध्ये टर्न घ्यायचा आणि 7, 8 ला क्लॅप करायची जोरात. 7, 8. रेडी? 5, 6, 7. जम्प. 1, 2, 3, 4, 5, 6. गुड. नंतर लेफ्ट लेग घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. इझी. रेडी? 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 3 वेळेस करूया. 3 वेळेस. रेडी? कॉन्सन्ट्रेशन सोबत. And 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. Good. ते जम्प पासून करूया. जम्प पासून. रेडी? And 5, 6, 7. Jump. 1, 2, 3, 4, 5, 6. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. आलं. नंतर लेफ्ट. लेफ्ट लेग घेऊया. लेग कर्ल विथ बायसेप कर्ल. पहा हात समोर असतील. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. Ready? And 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. आणखीन एक वेळेस. Ready? And 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. Good. आलं. नंतर हँड स्टेप करूया. पहा काय करायचं? 1, 2, क्लॅप क्लॅप. 5, 6, क्लॅप क्लॅप. रेडी? 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6. गुड. करूया इथून बायसेप कर्ल आणि हे राऊंड आणि क्लॅप. 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 3 वेळेस करू याला. हे क्लॅप झाले की अगेन लेग कर्ल, अगेन राऊंड क्लॅप. रेडी? 2 steps 3 times. Position. 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2. Lakshya. 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
तर आपण काय काय केलं ते जंप घेतली आधी, क्लॅप झाल्यावर साइड टू साइड अप डाऊन, नंतर हे लेग कर्ल, राऊंड, क्लॅप 3 वेळेस केलं. आता इथून डायरेक्ट टर्न घेऊया. जंप घेत 1 2 3 4 5 6, क्लॅप क्लॅप झाल्यावर 3 टाइम साइड टू साइड अप डाऊन, नंतर लेग कर्ल, राऊंड आणि क्लॅप 3 वेळेस करूया त्या जंप पासून. 5 6 7 जंप 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 काउंटिंग सोबत 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 चेंज 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6. गुड. एवढं पुरेसं आहे. आता आपण करूया सुरुवातीपासून. गाडी पहिलं सुरुवातीला आपण 3 स्टेप्स केल्या होत्या. राईट साइडने झालं की लगेच लेफ्ट कंटिन्यू केलं. त्या जंप पासून पुन्हा आणखी 2 स्टेप्स केल्या आपण, राईट पण केल्या लेफ्ट पण केल्या. करूया सुरुवातीपासून. रेडी, कॉन्सन्ट्रेशन. राईट लेग अँड 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 change, 1 2 3 4 5 6 energy, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 yell, 1 2 3 4 5 6 lakshya, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 left, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 left, 1 2 3 4 left, right, 1 2 3 4 left, right, 1 2 3 4 left, right, and 1 2 3 4 5 6 lakshya, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 yell, 1 2 3 4 5 6 right, 1 2 3 4 5 6 energy, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 jump, 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 change, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 Geeta, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6, 1 2 लवकर 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 change, 1 2 3 4 5 6 round, 1 2 3 4 5 6, very good, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6. इट्स इनफ आहे की नाही. एक ब्रेक घेऊया, ब्रेक नंतर याला म्युझिक सोबत करूया. आता आपण स्टेप्स शिकून घेतल्यात. एवढे काही अवघड स्टेप्स नाहीत. प्रत्येक स्टेप 3 वेळेस रिपीट करायच्यात. या आधी शिकून घ्यायच्या स्टेप बाय स्टेप. पाय किती उचलायचा आहे, हात किती उचलायचा आहे, जंप कशी करायची आहे, क्लॅप कुठे करायची आहे, सगळ्या शारीरिक हालचाली ह्या त्या व्यवस्थित शिकून घ्यायच्या. नंतर याला जवळपास जर जास्तीत जास्त कॅलरीज बर्न करायच्या असतील, कमीत कमी सलग 5 वेळेस करणे आणि जास्तीत जास्त 10 वेळेस करणे. 10 वेळेसच्या वर जास्त करू नका, कारण की ते अर्ध्या तासाच्या वर जाईल वर्कआउट. म्हणजे जर नवीन असाल, खूप दिवसानंतर करत असाल, तर तेवढं ते बॉडीला सूट होणार नाही. त्याच्यामुळे 10च्या वर जास्ती करू नका. कुठल्या म्युझिक सोबत करायचंय त्याचे जे लिंक आहे ते मी
डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईन. त्याला तुम्ही क्लिक करून ते म्युझिक चांगला हेडफोन लावून हे वर्कआउट तुम्ही करू शकता. होप सो तुम्हाला स्टेप समजतील, व्हिडिओ आवडेल. जे काही प्रतिक्रिया असतील, काही मला सजेशन असतील की मी तुमच्यापर्यंत पोहोचतोय का, या स्टेप्स तुम्हाला समजतायत का, किंवा आणखीन याला काही इम्प्रूव्ह करायचं असेल, काही सजेशन्स वगैरे असतील किंवा चांगलं असेल मेसेज माझ्यासाठी, तर याला कॉमेंटच्या स्वरूपामध्ये नक्कीच लिहून मला पाठवा. खूप खूप धन्यवाद.